मला पहिली मराठी फिल्म आली ते त्या 6 महिन्यांच्या त्या ह्याच्यामध्ये. त्यांनी मला मी विचारलं की किती दिवसात करणार, म्हणजे मी म्हटलं मला मराठी येत नाही आणि इंग्लिश मध्ये बोलत होते डिरेक्टर विनय लाड. आता नाही आहेत सध्या ते, ही फास्ट अवे, पण हे एक नोन आणि फेमस डिरेक्टर आहेत जुने, त्यांनी भरपूर फिल्म्स केले. त्यांचा फोन आला होता आणि माझ्याशी इंग्लिश मध्ये बोलत होते. ते म्हणते बट यू स्पीक यू गोंदकर ना. हो येस आय एम गोंदकर, आय एम महाराष्ट्रन बट आय कांट स्पीक मराठी सोबत. म्हणजे बट यू महाराष्ट्रन, येस येस आय मराठी, आय महाराष्ट्र. कोण कोण आहे त्या फिल्म मध्ये, त्यातली मी लिस्ट बनवली. तर त्यांनी मला सांगितलं भरत जाधव, सिद्धार्थ जाधव, नंतर विजय चव्हाण, असे चांगले असे नावं. मला तेव्हा नावांनी कोण मी काही मला माहीत नव्हतं, नॉलेज तेव्हा मी खरंच आय वॉज व्हेरी इग्नोरंट, माहीत नव्हतं मला. मग मी आईला फोन केला, म्हटलं आई मराठी फिल्म द्या सेंग करा काय करू, आय म्हणली कर जर त्यांना, पण त्यांना माहितीये का तुला एवढी काही ग्रेट येत नाही. म्हटलं मी त्यांना सांगितलं, पण त्यांनी मला असं सांगितलं की भेटायचं आहे तर करू का, ते म्हणाले जाऊन भेट जर त्यांना काही प्रॉब्लेम नसेल तर तुला काय प्रॉब्लेम कर. म्हणजे मी म्हटलं 3 महिन्यात संपणार आहे फिल्म, तर मला 6 महिन्यात जायचं ना अमेरिकेला, तर 3 महिन्यात संपणार. म्हटलं ठीक आहे. तर मी त्यांना कोण कोण आहे असं आईने विचारलं, तर मी म्हटलं आई भरत जाधव कोण आहे, असं काहीतरी नाव आहे. तुम्ही अगो ते सहिरेचाही आपण बघायला गेलो आणि मी ते 2-3 नाटक बघितलं होतं, मला इतकं जाम आवडलं होतं. म्हटलं बाप रे सच अ ग्रेट ऍक्टर, म्हटलं त्यांच्या बरोबर मला तर आय वॉज लाईक वा, मला वाटलं मला काही मिळणार नाही. पण म्हटलं आई विजय चव्हाण कोण आहेत, अगं ते कोरूची मावशी. म्हटलं अरे बाप रे, आय वॉज सो थ्रिल्ड अँड एक्सायटेड. म्हणजे मला असं वाटलं हो मला करायला आवडेल. मी म्हटलं बघा मी येते भेटायला आल काम, पण बघा म्हणजे. तर गेले भेटायला, माझ्या बरोबर ते म्हणाले ठीक आहे आपण आता काय काय केलं वगैरे जनरल. ते म्हणाले ठीक आहे आपण आता मराठीत बोलूया. म्हटलं ठीक आहे बोलूया. आणि मराठीत त्यांनी आय थिंक आम्ही 5 मिनिटं बोललो, 5-6 मिनिटं मराठीत बोललो. थोडा तू फायनल आहेस, यू आर डुईंग दिस फिल्म. म्हटलं आय यू शुअर, कारण मी म्हणजे मध्ये मध्ये इंग्लिश शब्द येतात, माझं इंग्लिश येत आहे आणि असं होत आहे. तर म्हणजे एवढी वाईट नाही, पण आता पण मी कशी मध्ये मध्ये मराठी इंग्लिश बोलते तसं, पण तेव्हा जरा जास्त कदाचित बोलत असेल. पण ते म्हणाले नाही नाही तू करते सगळं. म्हटलं ओके, जर तुम्हाला प्रॉब्लेम नाही आहे तर मला काहीच प्रॉब्लेम नाही आहे. आणि ती फिल्म म्हणजे ची चौका मेरी फर्नांडिस, कारण ती ख्रिश्चन मुलगी असते, अशी पाली मध्ये पाडलेली एका म्हणजे गरीब कुटुंबातली मुलगी असते, अशी अशी स्टोरी होती. तर आणि माझे सीन आय थिंक आय एन्जॉय दॅट फिल्म, माझी पहिली फिल्म होती भरत सरांबरोबर. आणि भरत सरांचा टेम्पो किंवा त्यांचा परफॉर्मन्स आपल्या सगळ्यांना माहिती आहे की हाऊ ग्रेट ऍक्टर इज. आणि माझे सीन्स ओव्हरपॉवरिंग सीन्स होते, जिथं मला त्यांच्याशी भांडायचं होतं आणि आय हॅड टू लाईक डॉमिनेट हिम अँड लाईक. पण ते इतकं छान सगळं झालंय, म्हणजे कारण मी कॅरेक्टरच कसं होतं ना की चिडली भांडायला की तिचं इंग्लिश सुरू व्हायचं, आणि माझं तसंच होतं म्हणजे नॅचरली इंग्लिश सुरू व्हायचं. आणि आय थिंक दॅट वॉज माय फर्स्ट फिल्म. अनफॉर्च्युनेटली विनय सर इज नॉट नो मोर आणि ती फिल्म रिलीज होऊ शकली नाही. आणखी बातम्यांसाठी लॉग इन करा marathishow.com.